अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी मिनल चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। कापूस खरेदी केंद्रांना सुरुवात झाली असून अनेक केंद्रांवर टोकन वाटप संदर्भात काही तक्रारी उघडकीस आल्या आहेत। तसेच जामनेर शहरातील कृषी उत्पन्न बाजार समिती येथे देखील टोकन वाटपात घोळ होत असल्याबाबतची तक्रार करत शेतकऱ्यांनी बाजार समिती येथे रस्ता रोको आंदोलन केले। सीसीआयला कापूस विक्रीसाठी रात्ररात्र कडाक्याच्या थंडीत नंबर लावून बसले असून देखील बाजार समितीमध्ये चालत असलेल्या भोंगळ कारभाराला कंटाळून हा रस्ता रोको करण्यात आला। यावेळी टोकन वाटपात घोळ होत असून अर्थपूर्ण देवाणघेवाण होऊन टोकन देण्यात येत असल्याने नंबरप्रमाणे टोकन न देता मागून आलेल्यांना टोकन दिले जात असल्याचा आरोप संतप्त शेतकऱ्यांनी माध्यमांशी बोलताना केला आहे। तर जामनेर तालुक्यात सीसीआयची 5 खरेदी केंद्र असून सध्या 2च सुरू असल्याने तालुक्यातील 5ही केंद्र लवकरात लवकर सुरू करावे अशी मागणी देखील शेतकरी वर्ग करीत आहे। आज दुपारी साधारणतः 4 वाजेच्या दरम्यान अनेक शेतकऱ्यांचे फोन बाजार समितीतून मला माझे सहकारी मनोज महाले या दोघांना आले की बाजार समितीमध्ये काल भारत बंदच्या पार्श्वभूमीवर अनेक वाहनं ही टोकन न देता तिथे सोडली जात नाही आहे। आणि तसंच ज्या जिनिंग अलॉट केलेल्या आहेत, ज्या 2 जिनिंग आता सद्यस्थितीत चालू आहेत, त्या ठिकाणी ग्रेडरच्या संख्याभावी त्या ठिकाणी वाहनं खाली केली जात नाही आहेत आणि त्याच्यामुळे मार्केट कमिटीतून कोणतेही वाहन सोडलं जात नाही आहे। अशा परिस्थितीमध्ये आम्ही त्या ठिकाणी तात्काळ हजर झालो। तात्काळ हजर झाल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही शेतकऱ्यांच्या सर्व भावना त्या ठिकाणी जाणून घेतल्या आणि शेतकऱ्यांचा रोष बघता त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांना अत्यंत म्हणजे कठीण परिस्थितीमध्ये ते लोक त्या ठिकाणी थांबलेले होते। कारण अनेक शेतकऱ्यांनी 5-5 दिवसापासून त्या ठिकाणी वाहनं लावलेली आहेत, त्या लोकांनी ती वाहनं त्या ठिकाणी पाळ्याने आणलेली आहेत, त्यांना त्या ठिकाणी कट्टी मोजावी लागते। म्हणजे त्या ठिकाणी त्यांना कट्टीने म्हणतो आपण, त्यांना रोजचं त्यांना भाडं मोजावं लागतं, काही एक भाडं त्यांना द्यावं लागतं, म्हणजे त्यांना खोटी म्हणून एक खोटी म्हणून त्यांना द्यावी लागते। आणि त्याच्यामुळे शेतकरी त्या ठिकाणी अत्यंत परेशान संतापामध्ये होता। आम्ही त्या ठिकाणी त्यांच्या भावना जाणून घेतल्यानंतर लोकांनी डायरेक्ट सांगितलं की आपण बाजार समितीमधील आजचा जो कारभार आहे तो बंद करायचा आहे, त्या ठिकाणी
लगेच शेतकऱ्यांनी बाजार समितीच्या आवारासमोर एक प्रकारे ट्रॅक्टर अडवला आणि त्या शेतकऱ्यांसोबत आम्ही त्या ठिकाणी रास्ता रोकोसाठी त्या ठिकाणी बसलो होतो। तात्काळ त्या ठिकाणी जामनेर पोलीस स्टेशनचे PI इंगळे साहेब त्या ठिकाणी आले आणि इंगळे साहेब यांनी आम्हाला सर्व सांगितलं की तुम्ही अशा प्रकारे रास्ता रोको न करता आपण सचिव आणि जे प्रशासक आहेत बाजार समितीचे त्यांच्याजवळ बसून आपण तोडगा काढू। त्यावेळेला आम्ही त्या ठिकाणी त्यांना अगोदर सांगितलं की या ठिकाणी जे शेतकरी आहेत या शेतकऱ्यांना आपल्याला सर्वात अगोदर या काही प्रमाणात त्या शेतकऱ्यांना टोकन देऊन या शेतकऱ्यांना इथून गरीब आपल्याला बाजार त्या जिनिंगमध्ये पाठवावं लागेल। त्या ठिकाणी नंतर भारतीय जनता पार्टीचे चंद्रकांत बावीसकर याही त्या ठिकाणी आले। त्यांनी आल्यानंतर आपण 50 वाहन त्या ठिकाणी सोडण्यात आले। त्या ठिकाणी सर्व अगोदर टोकन नंबर दिल्यानंतर त्या समोरच्या शेतकऱ्याने नाव सांगायचं, त्यानुसार 50 वाहन त्या ठिकाणी सोडले म्हणजे बाजार समितीतला बराचसा स्पेस त्या ठिकाणी कमी करण्यात आला। आणि त्यानंतर प्रशासक DV पाटील त्या ठिकाणी आले आणि त्यांच्यासमोर शेतकऱ्यांनी समस्या मांडल्या, म्हणजे खरं म्हटलं म्हणजे या ठिकाणी शेतकऱ्यांना जो त्रास होतोय तो सर्वात महत्त्वाचा असा आहे की CCI ने 5 जामनेरच्या सेंटरवर 5 जिनिंग अलॉट केलेल्या आहेत। त्याच्यामध्ये KK आहेत, RM इंडस्ट्रीज आहेत, एस कोटेक्स आहे, विजय फायबर आहे आणि आणखी एक जिनिंग, अशा 5 जिनिंग त्या ठिकाणी अलॉट केलेल्या आहे। CCI नेच अलॉट केलेलं आहे, परंतु CCI ने ज्या 5 जिनिंग अलॉट केलेलं आहे त्या ठिकाणी ग्रेडर दिले नाहीत, म्हणजे एकच ग्रेडर आहेत आणि एकच ग्रेडर असताना 5 जिनिंग तरी अलॉट केलेल्या आहेत, परंतु सद्यस्थितीत 2 जिनिंग चालू आहेत, एक KK आणि एक RM, आणि या 3 जिनिंग आजच्या स्थितीला बंद आहेत। म्हणजे 3 जिनिंग बंद असल्यामुळे हा लोड येतोय आणि मग CCI कडनं उत्तर दिलं जातं की त्या ठिकाणी ग्रेडरची संख्या नाही आहे, म्हणजे ग्रेडर त्या ठिकाणी एकच आहेत। परंतु आपली अशी मागणी आहे की ग्रेडरची संख्या वाढवण्यात यावी। त्याच्यानंतर जर CCI ने 5 जिनिंग अलॉट केलेल्या आहेत तर 5 जिनिंग त्या ठिकाणी जामनेर सेंटरच्या 5 जिनिंग त्या ठिकाणी सुरू करण्यात आहे। दुसरा विषय असा आहे की जामनेर सेंटरवर आजूबाजूने एक सर्क्युलर काढलेलं आहे की कोणताही शेतकरी कुठल्याही सेंटरवर माल देऊ शकतो, त्याच्यामुळे या ठिकाणी शिरपूरपासून किंवा मुक्ताईनगर बोधवड या भागातून सुद्धा शेतकरी येत आहेत, त्याच्यामुळे तोडलोड वाढतोय। पण CCI आणि भारत कृषी उत्पन्न बाजार समिती यांनी एक सामंजस्यपणे तोडगा काढावा आणि या तोडग्यातून 5 जिनिंग ज्या आहेत त्या जिनिंग चालू करण्यात याव्या, त्याचबरोबर ग्रेडरची संख्या वाढवावी किंवा त्याला 6 ग्रेडर चालू करण्यात यावा। आणि त्यावेळेला ही परिस्थिती यावेळेला ग्रेडरची संख्या वाढेल, जिनिंगची संख्या वाढेल, त्यामुळे तुम्हाला बाजार समितीमध्ये एकही वाहन त्या ठिकाणी उभं राहिलेलं दिसणार नाही आणि शेतकऱ्यांचा हा प्रश्न सॉल्व होईल। अगोदरच शेतकरी आसमानी सुलतानी संकटात आहे, अशा परिस्थितीत शेतकऱ्यांच्या सन्मानासाठी प्रत्येक वेळेला संभाजी ब्रिगेड मैदानात उतरली आहे आणि मी संभाजी ब्रिगेडच्या वतीने पुण्याच्या सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करतो की आपण सर्व शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी आपल्या काही समस्या असेल तर त्या समस्या निश्चित माझा नंबर आपण लिहून घ्या 98 81 89 25 44 या नंबरवर आपण संपर्क करा आणि सर्व शेतकऱ्यांनी संपर्क करून यातून आपण योग्य तो तोडगा काढू आणि पुण्याच्या कृषी उत्पन्न बाजार समितीत प्रशासक सचिव आणि जो स्टाफ असेल आणि CCI चे जे नाईक म्हणून ग्रेडर आहेत या सर्व अधिकाऱ्यांना आपण एकच विनंती करतोय की आपण लवकरात लवकर तोडगा काढावा, ग्रेडरची संख्या वाढवावी आणि जिनिंगची जे अलॉट केलेले आहेत KK असेल, KK आणि RM मध्ये चालू आहे, परंतु आता एस कोटेक्स आणि विजय फायबर आणि एक 5वी जिनिंग आहे त्या जिनिंग चालू करण्यात यावे। आणि दुसरा विषय, जामनेर तालुक्यात कापाशीचा आवक आणि क्रॉप मोठ्या प्रमाणात आहे, परंतु भुसावळ तालुक्यात ती कमी प्रमाणात आहे आणि भुसावळला जी जिनिंग चालू केलेली आहे तिथे 2 दिवस न देता एकच दिवस देण्यात यावा आणि ग्रेडर आणि CCI ने दररोज म्हणजे 8 दिवस कापसाची मोजणी करावी, हीच आमची संभाजी ब्रिगेडची मागणी आहे। आणि ही जर लवकरात लवकर ही समस्या सोडली नाही तर अत्यंत तीव्र स्वरूपाचे आंदोलन संभाजी ब्रिगेडकडनं छेडण्यात येईल, हीच आमची मागणी। काही शेतकऱ्यांचा मला फोन आला, त्यांचं असं म्हणणं होतं की कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये टोकन दिला जात नाहीये, आमचे नंबर लागणे गरजेचे होते, आधीच एक दिवस बंदमुळे मार्केट कमिटी बंद ठेवली गेली, त्यामुळे आमच्यावर अन्याय होतोय आणि त्यांनी रास्ता रोको केला। जवळजवळ 400-500 शेतकरी हे रस्त्यावर येऊन थांबले, त्यांनी रस्ता रोको केला। मला PI इंगळे साहेबांचा देखील फोन आला, आपण आपल्या या भागातले कर्तव्यदक्ष प्रतिनिधी या नात्यानं झालेला प्रॉब्लेम सोडवणं आपलं कर्तव्य होतं,
म्हणून इथे आल्यानंतर शेतकऱ्यांशी चर्चा केली आणि त्यांना 750 टोकनपर्यंत टोकन वाटायला लावले माझे सचिव साहेब मार्केटचे. त्यानंतर आपले प्रशासक आणि ज्यांच्याकडे जबाबदारी आहे त्या सगळ्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली आणि चर्चेअंती लोकांना विश्वास दिला की कुठल्याही परिस्थितीत जर का टोकनाची गडबड झाली तर आम्ही सहन करणार नाही, आम्ही रस्त्यावर उतरू वेळप्रसंगी. आमच्याने जर का कायदा हातात घ्यायची वेळ आली तरी तो आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. आम्ही शेतकऱ्यांच्या ठामपणे पाठीशी आहोत आणि ह्या सूचना दिल्यानंतर प्रशासनाने या विषयाची दखल घेणे गरजेचे आहे. तो विश्वास प्रशासकाने दिलेला आहे म्हणून हा वाद आता आमच्या मध्यस्थीमुळे आम्ही मिटवतोय. परंतु जर का तुम्ही ह्या विषयासंदर्भातल्या प्रमुख मागण्या अशा आहेत की कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये ज्यावेळेस तुमची शेतकऱ्याची गाडी येईल त्यावेळेसच त्यांना नंबर देऊन त्यांना एक पोच पावती दिली पाहिजे. जास्तीत जास्त फक्त 2 जीन सुरू आहेत, 5 जीन कशा पद्धतीनं सुरू होतील या दृष्टीने प्रशासनाने विचार करणं गरजेचं आहे. एक ग्रेडर आहे, अजून एक ग्रेडर जर वाढला तर दिवसाला 200 गाड्या सुटतील, 250 गाड्या सुटतील आणि शेतकरी जे इथे कोळंबत थांबलेला आहे तो थांबणार नाही. अजून मग असे सचिव साहेबांना माझी विनंती आहे की त्यांनी एक माहितीची व्यवस्था केली पाहिजे, त्यावर त्यांना अलाउन्सिंग करून दिली साहेबांनी सचिवांना, शेतकऱ्यांना सूचना दिल्या गेल्या पाहिजे स्पष्ट शब्दात. त्या ठळक शब्दात तिथे तुम्ही सगळ्या सूचना या सूचना फलकावर लावल्या पाहिजे. त्यानंतर शेतकऱ्यांच्या काय काय समस्या आहेत ह्या जो पाळाच मी जणू काही इथे वाचून दाखवलेला आहे त्या संदर्भात यांनी मला शब्द दिलाय की आता याच्या पुढे आम्ही होणार नाही, उद्या आम्ही परत इथे येऊन पाहू आणि जर का गोंधळ झाला तर आम्ही शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर उतरू. जामनेरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये आज दुपारून थोडं शेतकऱ्यांचं एक नाराजी बघायला मिळाली. कापूस खरेदी संदर्भात अनेक समस्या आम्हाला येतात. सीसीआयची खरेदी आपल्या जामनेर तालुक्यात सुरू आहे. खरेदी सुरू होऊन जवळपास 15 ते 20 दिवस झाले आणि एकाच वेळेस 3 ते 5 सेंटर चालले पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. परंतु सीसीआयला काही तांत्रिक अडचणी असतील किंवा जो कापूस खरेदी त्या केंद्रावर होतो त्या ठिकाणी त्या कापसाचं जिनिंग तात्काळ होणंही गरजेचं आहे. परंतु जिनिंग करत असताना त्याच्यात मशिनरीमध्ये काही बिघाड झाल्यामुळे किंवा काही अडचणी त्यांना येत असतील, त्याच्यात एक खरेदीचं आणि त्या जिनिंगचं प्रपोर्शन मॅच होत नसल्यामुळे कापूस खरेदी थांबून होते. एक भीती लोकांच्या मनात अशी आहे की लॉकडाऊन लागेल परत किंवा पुन्हा एकदा कापूस खरेदी सीसाय बंद करेल आणि ह्या भीतीपोटी शेतकरी मोठ्या प्रमाणावर मार्केटमध्ये येत आहेत. आम्ही त्यांना सांगू इच्छितो की घाबरण्याचं कारण नाही. मागच्या वर्षी लॉकडाऊनमध्ये सुद्धा सीसायने कापूस खरेदी केला होता. लॉकडाऊन जरी लागला तरीसुद्धा नोंदणी पद्धतीने कापूस खरेदी सुरू राहील आणि ह्यावेळेस मागचा अनुभव आता सीसीआयने मोठ्या प्रमाणावर योजना राबवलेली आहे. परंतु सुरुवातीला थोड्या काही अडचणी आल्या आता त्याच्यावर मात करता येईल. आज शेतकऱ्यांना थोडंसं त्यांचं संयमाचा त्यांचा बांध फुटला असेल. त्याच्यामध्ये कुठलाही काही गैरप्रकार मार्केटच्या आवारात नाही आहे. येणाऱ्या प्रत्येक वाहनाला आम्ही क्रमाने नंबर देतो, त्यांची नोंद करतो, त्या ट्रॅक्टरच्या फटावर तिघचारी बाजूंनी नोंदी करतो की याचा नंबर मार्केट आवारात काय आहे आणि देतानाही क्रमाने ट्रॅक्टर मार्केटमधून सुटतात मोजमापासाठी. शेतकऱ्यांना एक विनंती करतो की ज्यावेळेस तुम्ही ट्रॅक्टर इथे मार्केटमध्ये पाठवतात स्वतः समक्ष मार्केटमध्ये या, स्वतः तुमची कागदपत्र द्या, प्रतिनिधीमार्फत पाठवू नका. कारण तुमचा प्रतिनिधी कोण असेल आम्हाला त्याची खात्री करता येत नाही आणि शेतकरी ट्रॅक्टरसोबत नसल्यामुळे जो प्रतिनिधी येतो तो आमच्याशी बऱ्याचदा वजूद घालण्याचा प्रयत्न करतो, तर हा प्रकार चुकीचा होतो. याच्यात शेतकऱ्याची खात्री करणं हा एक भाग महत्त्वाचा आहे कारण ही यंत्रणा शेतकऱ्यांकरता आहे. सीसीआयने आज जर MSP डिक्लेअर केलेला आहे 57,000 रुपये तर याच्या शेतकऱ्यांनी सुद्धा बाजार समिती आणि सीसीआयला एक सहकार्य केलं पाहिजे. आज शेतकऱ्यांचा काही गैरसमज झाला, त्यांचे गैरसमजातून आम्ही त्यांचं समाधानही केलं. बऱ्याच वेळा जेव्हा हे मोठ्या प्रमाणावर गर्दी होते त्यातून कोणाची स्थिती निर्माण होते, परंतु त्याच्यात नियोजन करून चांगलं नियोजन करून आम्ही मार्ग काढू आणि सीसीआयला आमची मागणी आम्ही केली. काल कलेक्टर साहेबांकडे जळगावला मीटिंग झाली, त्यात आम्ही तिथे विनंती केली की एकाच वेळेस जर जास्तीत जास्त केंद्र जर सीसीआयमार्फत सुरू झाली, जास्तीत जास्त केंद्रावर जर कापूस खरेदी झाली तर मार्केट यार्डामध्ये कोणत्या शेतकऱ्याला मुक्काम करावा लागणार नाही. जो कापूस शेतकरी सकाळी भरेल घरामध्ये तो संध्याकाळशी त्याला मोकळा करता येईल. परंतु सीसीआयची अडचण अशी आहे त्याच्यात की झालेल्या कापसाच्या गंजा लागत आहेत खरेदी झालेल्या कापसाच्या आणि त्याची जिनिंग होणं गरजेचं आहे फास्ट, ते होत नाही आहे. तो टेक्निकल प्रॉब्लेम जिनिंगमधला आहे. दुसरी गोष्ट की जो कापूस दिवसभरात खरेदी झाला त्या कापसाचं रात्री बिलिंग करणं, त्याच्या त्या वजनपट्ट्या बनवणं आणि परत हे सगळं डॉक्युमेंट स्कॅन करून वरती औरंगाबादला डिव्हिजनला पाठवणं, याच्यात त्यांचा रात्रीचे 2-3 वाजत आहेत. तर कुठेतरी त्यांच्या आज मॅनपॉवर कमी पडत आहे, त्याच्यामुळे त्यांची कामं रेंगाळत आहेत, थांबतायत. तर त्यांनाही मी सांगितलं की तुम्ही मॅनपॉवर वजन वाढवा. आम्ही सीसीआयच्या अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार केलेला आहे, वरच्या वरिष्ठ महाप्रबंधक जे आहेत औरंगाबादशी, त्यांना की तुम्ही प्रत्येक सेंटरला मॅनपॉवर द्या.
कारण हा कालावधीचा जो खरेदीचा कालावधी आहे आपल्याला कमीत कमी कालावधी जास्तीत जास्त कापूस कधी कसा खरेदी करता येईल याचं नियोजन एक आम्ही सर्व शासकीय माध्यमातून पासून करू. याच्यापुढे शेतकऱ्यांची गैरसोय होणार नाही याची दक्षता घेण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न. आणि साहेब बरेच शेतकऱ्यांचे जे ओरड आहे की व्यापाऱ्यांचा माल खाली होतो व्यापाऱ्यांना टोकन दिले जात आहे तर आपण काय सांगितलं याच्यावर? नाही व्यापाऱ्यांचा माल खाली होतो हे माझं म्हणणं या शेतकऱ्यांचं म्हणणं जे आहे त्याला मी खोडून काढेल. विषय असा आहे की बाजार आवारा ज्यावेळेस ट्रॅक्टर एखादी वाहन येतं कपाशीचं त्याच्यावेळेस त्या वाहनासोबत शेतकऱ्याचा प्रतिनिधी त्या शेतकऱ्याचा सातबारा उतारा आधार कार्ड बँक पासबुक झेरॉक्स घेऊन आलेला असतो. त्याला रजिस्टर नंबर देणं आमचं काम आणि शेतकऱ्याच्या माध्यमातून जर दुसरा कोणी माणूस येत असेल तर आम्ही शेतकऱ्यांना ते आव्हान करतो की तुम्ही दुसऱ्या कोणत्याही प्रतिनिधीला पाठवू नका जेणेकरून लोकांचा गैरसमज असा होईल की शेतकरी घरी आहे आणि दुसराच कोणीतरी माल भरून आणतोय. म्हणून शेतकऱ्यांना हेच आव्हान आहे की तुम्ही तुमच्या घरातला भाऊ असेल काका असेल मामा असेल वडील असतील मुलगा असेल यांना पाठवा जेणेकरून आम्हालाही खात्री करून घेता येईल आणि याच्यात माल प्रॅक्टिस होणार नाही याची आम्ही जास्तीत जास्त दक्षता घेतो आहे. गैरप्रकार होणार नाही याची दक्षता घेतो आहे. व्यापारी प्रवृत्तीचे काही लोक असतील मला माहित नाही आणि ते चुकीच्या माध्यमातून कामं करत असतील तर मी सगळ्यांना विनंती करतो. बाकी हा भेटू तोपर्यंत पाहत रहा JBN महाराष्ट्र न्यूज. नमस्कार.